चला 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 चला. हा झाला की 42 जातील ना. 42 जायला 42 यायला फुल. आणि बाकी तर कधी कधी कळले तिथं पण बांधवा कोणा नाही.
नाही बरोबर आहे. काय ते इथे करायला लागेल ना यांची ह्या मांडला पाठी घेतो जाऊ दे आता घेऊ का पाठी. जाऊ दे आणू का जेवणात एक ताट तरी वाचल. अरे वर ठेवू. चल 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 घेतला ना त्याला. अरे तो साईडला उभा राहून आहे तिकडं बघ तो बघ तो बघ. येतोय थांब आला बघ. अक्षय जाऊन का सामान कधी निघाले.